फास्ट जाणार नाही तेवढ्याच मिनिटं झाल्या फटते रे फटते माग बघ की कसलं वाटते खाली एवढं जाईल बस खाली. अरे इकडचं उघडा आहे रे. अरे इकडचं पण उघडा आहे. नाही उघड फक्त उघडाय ते बंद बस बसू वरल्या उघड होय नाही. खाली जाताना फाटणार आहे. उतरायचं नाही म्हणजे उतरायचं नाही म्हणजे खाली आलं उतरायचं नाही जायचं खाली आलं ना असं सांगा. वन टू थ्री
येतेस मी का असं बोलायचं राईला नुसतं खाली जाताना मजा येत नाही म्हणजे जाताना कशी वाटणार आहे की ते पार्क मध्ये अम्युजमेंट पार्क उलटी करायची उलटी करायची लास्ट स्टेशन फायनल डेस्टिनेशन रेंज आहे इथं वरती पण कसा एक्सपिरियन्स होता दादा एक नंबर एक नंबर एक नंबर त्याने दूर चांगला होता अरे उतरा की मी लास्टला राहतोय दोघच छोटे छोटे करा एडिट करायचे नंतर एक फिल्म तयार करायची ब्लॉग मॉल आहे मॉल जेंटिंग स्कायलाईन